नमस्कार, वंदनाच रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे। उन्हाळ्यातील बेगणीचे पदार्थ म्हणजेच वाळवणीचे पदार्थ। चला तर मग बघूया दुप्पट फुलणाऱ्या झटपट साबुदाण्याच्या फेण्या किंवा पापड्या किंवा चिकवड्या असे यांना म्हणतात। साबुदाण्याच्या फेण्या करण्यासाठी अर्धा किलो साबुदाणा भांड्यात घेऊन स्वच्छ धुवून घ्यावा। त्यानंतर आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे। त्यासाठी साबुदाण्याच्या लेवलच्या अर्धा इंच वर येईल इतपत पाणी घालूया। साबुदाणा रात्रभर किंवा 4 ते 5 तास भिजू द्यावा। आवडत असल्यास यामध्ये बटाटा सुद्धा घालू शकता। मी तुम्हाला 2 प्रकारच्या साबुदाणा पापड्या दाखवणार आहे। अर्धा किलो साबुदाण्यासाठी मध्यम आकाराचे 4 ते 6 बटाटे साले काढून तुरटीच्या पाण्यामध्ये 8 ते 9 तास किंवा रात्रभर भिजत घालावेत। दुसऱ्या दिवशी किसणीने किसून किस पाण्यात घालावा, म्हणजे बटाट्याचा किस काळा पडत नाही। बटाट्याचा किस तयार आहे तो व्यवस्थित पाण्याखाली धुवून घ्यावा, त्यामुळे त्यातील स्टार्च निघून जाईल। साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे। हाताने सर्व साबुदाणा मोकळा करून घ्यावा। साबुदाणा व्यवस्थित भिजला की नाही ते हाताने साबुदाणा दाबून पाहावे। कडक वाटल्यास पुन्हा थोडे पाणी शिंपडून भिजू द्यावा। 2 पातेल्यात भिजवलेला साबुदाणा विभागून घेतला आहे। त्यातील एका भांड्यात बटाट्याचा किस मिक्स करून घ्यावा। तसेच दोन्ही साबुदाण्याच्या भांड्यात चवीनुसार मीठ मिक्स करावे। इडली पात्राच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन गॅसवर पाणी गरम करायला आधीच ठेवले आहे। तोपर्यंत इडली पात्राच्या प्रत्येक साच्यामध्ये तेलाचा हात लावून घेऊया व नंतर भिजलेल्या साबुदाण्याचा एकेरी पातळ थर प्रत्येक इडली साच्यामध्ये पसरवून घ्यावा। त्याचप्रमाणे बटाट्याचा किस मिक्स केलेल्या साबुदाणा ही एकेरी पातळ थर प्रत्येक इडली साच्यामध्ये पसरवून घ्यावा। इडलीचे सर्व साचे भरून झाले आहेत। इडली पात्राच्या भांड्यामध्ये पाण्याला उकळी आली की आपण ज्याप्रमाणे इडली वाफवतो तसे साबुदाण्याच्या फेण्यांना वाफ काढण्यासाठी सर्व प्लेट्स आतमध्ये ठेवून झाकण लावून घ्यावे व 5 मिनिटं वाफ काढावी। गॅस बंद केला। वाफ जिरली की 2 मिनिटांनंतर फेण्या चमच्याने किंवा चाकूने हलकेच काढून घ्याव्यात। कापडावर किंवा प्लास्टिक पेपरवर घालून फॅन खाली किंवा उन्हात वाळवाव्यात। एक बाजू झाली की फेणी पलटून दुसरी बाजू उन्हात वाळवावी। साबुदाण्याच्या फेण्या करताना तुम्ही यामध्ये जिरे पावडर, हिरवी मिरची पेस्ट सुद्धा मिक्स करू शकता। फेण्या वाफवून उन्हात 3 ते 4 दिवस कडकडीत वाळवाव्यात। अशाच प्रकारे वाळवण्याच्या पदार्थांचे व्हिडिओ मी वंदनाच रेसिपी या माझ्या YouTube चॅनलवर अपलोड केले आहेत। त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते व्हिडिओही तुम्ही नक्की बघा। साबुदाण्याच्या फेण्या कडकडीत उन्हात वाळल्या आहेत। गरम तेलात एक फेण्या तळून घ्या। मस्तपैकी दुप्पट फुललेले आहेत। एक साबुदाण्याचा दाणा स्पष्ट दिसत आहे। बटाटा घातलेल्या साबुदाण्याच्या फेण्याही तळून बघूया। एकच नंबर साबुदाण्याच्या फेण्या झाल्या आहेत। दोन्ही साबुदाण्याच्या पापड्या चवीला तर अप्रतिमच। साबुदाण्याच्या फेण्या तोडून बघूया। मस्त कुरकुरीत झाल्यात। आवाज ऐका। उपवास स्पेशल साबुदाण्याच्या फेण्या तयार आहेत। नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअरचे बटन क्लिक करा। नवनवीन रेसिपी बघण्यासाठी वंदनाच रेसिपीला सबस्क्राईब करा। तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा। धन्यवाद।